नमस्कार, मी भारती सहस्रबुद्धे. आनंदाचं पांचाळ या नव्या वैशिष्ट्यपूर्ण भागात तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. वेश बदलावा तशी भाषा बदलून पुस्तकं जगभर फिरतात. वेगवेगळ्या लिपीतील अक्षरं अंगभर गोंदवून घेतात. सगळ्या सीमा ओलांडून वाऱ्याच्या झुळकीसारखी सहजगत्या सर्वदूर पसरत राहतात. आणि अशी ही पुस्तकं आपल्याही हातात येतात आणि आपल्याला समृद्ध करून जातात. आजच्या भागातली पुस्तकं खरं तर कथाप्रेमींसाठी आहेत. ज्यांना कथा वाचायला आवडतात त्यांच्यासाठीच आजचं पहिलं पुस्तक आहे, पंकज कुरुलकर यांचं शालोम. हे पुस्तक अगदी नुकतंच प्रकाशित झालं आहे. कुरुलकरांच्या दीर्घकथा आपण विविध दिवाळी अंकांमधनं कायम वाचत आलो आहे. त्यांच्या कथेत एक वेगळा धक्का कथेच्या शेवटी मिळतो, असा माझ्यासारखा तुमचाही अनुभव असेल. तेव्हा या शालोममधून आपल्याला काय वाचायला मिळणार याबाबत गप्पा मारणार आहोत पंकज कुरुलकर यांच्याशीच. पंकजी, स्वागत आहे तुमचं आनंदाचं पानमध्ये. खरं तर मला शालोम या नावापासूनच सुरुवात करायची आहे. त्या नावाविषयी आणि हा जो दीर्घ कथासंग्रह आला आहे त्याविषयी तुम्ही सांगावं. नमस्कार. सर्वप्रथम मी तुमचे आणि ABP माझाचे आभार मानतो की तुम्ही मराठी साहित्याच्या प्रसारासाठी काही महत्त्वाचं काम करता आहात. आता माझ्या पुस्तकाकडे येतो. शालोम हा माझा 12वा कथासंग्रह मी प्रसिद्ध झालेला आणि तो शब्दालय प्रकाशनने प्रकाशित केलेला आहे. माझे एकूण आत्तापर्यंत 20 पुस्तकं प्रकाशित झाले, त्यापैकी 12 मराठीत, 6 इंग्लिशमध्ये आणि 2 हिंदीत. आणि हा जो कथासंग्रह जो आहे तो त्यात 8 दीर्घकथा आहेत आणि त्या गेल्या 13 वर्षाच्या कालखंडात, म्हणजे 2011 ते 2023 विविध दिवाळी अंकातून किंवा मासिकातून मुक्तशब्दमध्ये त्यातल्या सर्वात जास्त कथा प्रसिद्ध झाल्या. 8 पैकी 5 तर मुक्तशब्द अंकात प्रसिद्ध झालेले आहेत. आणि तुम्हाला माहिती असेल की मुक्तशब्द हे मराठीतलं एक प्रतिष्ठित मराठी नियतकालिक आहे. साहित्यासाठी वाहिलेलं कदाचित ते एकमेव नियतकालिक असेल. आणि त्या प्रसिद्ध झालेल्या कथांमधून या 8 निवडक कथा या पुस्तकात घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही मला विचारत होता की शालोम या शब्दाचा अर्थ विचारत होता. शालोम याचा अर्थ तुम्ही बघितला डिक्शनरीत, हा हिब्रू शब्द आहे. तर हा शालोमचा अर्थ शांतता, म्हणजे खरं तर त्याचा आणखीन व्यापक अर्थ आहे. त्याला ते तिकडे शालोम म्हणजे हॅलो या अर्थाने पण म्हणतात, शांतता या अर्थाने म्हणतात. आणि आणखीन त्याचा व्यापक अर्थ घेतला तर तुमच्या मनातून, तुमच्या इनर स्ट्रेंथमधून, तुमच्या आतील स्ट्रेंथमधून तुम्हाला मिळालेली शांतता, हा त्याचा एक व्यापक आणखीन अर्थ आहे. तर हा शालोम हा त्या अर्थाने इथे वापरलेला आहे आणि शालोम नावाची दीर्घकथा त्यात एक आहे. पंकजी, तुम्ही आत्ता सुरुवातीला जे सांगितलं त्यात सांगितलं की 13-14 वर्षाच्या कालखंडात लिहिल्या गेलेल्या या कथा आहेत ज्या आता पुस्तक रूपात येतात आहेत. आणि तुमच्या कथा कायम आम्ही वेगवेगळ्या दिवाळी अंकातनं वाचत आलो आहेत. आणि त्यात मला जाणवणारे म्हणजे शेवटाकडे जेव्हा ती कथा येते तेव्हा एक धक्का तंत्र असतं, काहीतरी धक्कादायक आणि वेगळंच त्याचा शेवट होतो आणि तो मला खूप आवडतो, भावतो. तर हे जे पुस्तक आहे त्यातल्या 13 कथांचे विषय असे विविध आहेत की एखादा धागा तुम्ही त्यात पकडलाय? कशा पद्धतीच्या कथा आहेत त्यातल्या? आता समजा यातली पाऊस नावाची कथा आहे, तर पाऊस नावाची कथा ही मूक बधीर लोकांची कथा आहे. आणि ती मी शक्यतो कधी आजपर्यंत कधी प्रेमकथा अशा लिहिल्या नाहीत, पण ही प्रेमकथा आहे. पण निव्वळ ती प्रेमकथा नाही तर ती जीवनाबद्दल एकूण व्यापक दृष्टिकोन सांगणारी आणि मूक बधिरांबद्दलचा दृष्टिकोन बदलणारी कथा आहे. किंवा बहुरा ही कथा आहे. तर बहुरा ही कथा ही साधारणतः सर्वसामान्यपणे जॉर्ज फर्नांडिस हे सर्वांना माहितीच होते. आणि मी मुळात पूर्वाश्रमीचा समाजवादी आणि ओव्हर अ पिरियड मी उदारमतवादी होत गेलो. पण जॉर्ज फर्नांडिस हा माणूस नेहमीच माझा हिरो राहिला लहानपणापासून. म्हणजे आदरणीय व्यक्ती तर समाजवादी लोकांमध्ये खूप होत्या. मृणाल गोरे होते, मधुदंडे होते, ते नानासाहेब गोरे होते, SM जोशी होते, असे बऱ्याच व्यक्ती आदरणीय कायम राहिल्या. पण जॉर्ज मात्र एक वेगळं व्यक्तिमत्व होतं आणि ते एक प्रकारे हिरो होते. आणि त्यानंतर समाजवादाचं जे एक स्खलन होत गेलं, समाजवादी लोकांचं एकूण जे एकूण संपत गेले, समाजवाद एकूण संपत गेला समाजातून, तर याचं ते याबद्दल सांगणारं जॉर्ज फर्नांडिस एवढं चांगलं कॅरेक्टर मला कुठलं दिसलं नाही. आणि मला असं वाटतं की मी जॉर्ज फर्नांडिसला एक प्रकारे या कथेतून, दीर्घकथेतून एक आदरांजली वाहिलेली आहे. तर ही बहुरा नावाची जी कथा आहे ही त्या
त्यावेळेला जेव्हा प्रसिद्ध झाली होती तेव्हा बरीच गाजली होती. कोणीतरी मला कन्नडमध्ये ते भाषांतर केलं का माहीत नाही, पण ते भाषांतर करणार म्हणाले होते. तर ती भोरा ही एक कथा आहे. त्यानंतर पाऊस ही मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आहे. शालोम ही कथा जी आहे ती मुळात माफिया विषयावर आहे. माफिया विषयावर मी बऱ्याच कथा गेल्या काही वर्षात मी लिहिलेल्या आहेत. तर माफी ही फार अवघड गोष्ट आहे. आपण मनाने कोणाला माफ करतोय आणि या एका व्यक्तीने खून केलेला आहे तिच्या बहिणीचा, आणि तरी त्याला माफ करणं आणि त्या सरकारकडे अर्ज करणं आणि त्याला तुरुंगातून सोडवणं, हा जो एकूण जो प्रकार आहे, तर या संदर्भातली ही कथा आहे शालोम. तर माफी हा त्याचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. तर ही ख्रिश्चॅनिटीमध्ये तर ती माफी हा प्रकार असतोच आणि आपल्याकडेही असतो, हिंदूंमध्ये पण आहे. तर यातून ती लिहिलेली ती कथा आहे. खरं तर वाचक म्हणून विचार केला तर असं असतं की कादंबरी आपण एका बसण्यात म्हणा किंवा असं संपवू शकत नाही, पण हळूहळू वाचतो. कथेच्या बाबतीत कसं असतं की हातात घेतली की ती कथा आपण पूर्ण करतो, त्यामुळे बरेचदा असं असतं की वाचकांना रे कथा वाचायला आवडतं की ती पटकन संपते, वाचून होतं आणि आपल्याला काय शेवटी घडलं ते कळतं. लेखक म्हणून तुम्हाला काय वाटतं, कथा लेखक म्हणून कथा हा फॉर्मॅट जो आहे लिखाणाचा त्याविषयी? मी एकूणच असं काही ठरवून लिहित नाही की ही कथा व्हावी किंवा दीर्घकथा व्हावी किंवा कादंबरी व्हावी, हे काही ठरवून असं काही लिहिलं जात नाही. तो काही फॉर्म पण मी कथा हे फॉर्म मला पहिल्यापासून, आता मी गेले 40 वर्ष लिहितो आहे आणि कथा हा फॉर्म मला सर्वात जास्त जवळचा वाटत आला आहे. मी आजपर्यंत फक्त एक कादंबरी लिहिली आहे आणि जवळपास 200 पेक्षा जास्त कथा लिहिल्या आहेत. तेच सांगतं की मला कथा हा फॉर्म फार जवळचा वाटतो. मी लिहायला बसतो, मला जे पात्र समोर जे दिसत असतात त्यातून मी व्यक्त होत जातो आणि ती शेवटी कुठेतरी कथा होते. ती किती शब्दांची झाली हे माझ्यासाठी काही महत्त्वाचं नसतं. ते शेवटी, कारण मी काही साहित्याचा विद्यार्थी नाही आणि कथा, दीर्घकथा, लघुकथा आणि कादंबरी हे असे काही वेगवेगळं असं गृहित धरून मी काही लिहित नाही, पण ती आपोआप आता हल्ली गेल्या 30-30 वर्षात तरी साधारणतः मी बघितलं आहे की बहुतांश वेळा माझ्या हातून दीर्घकथा लिहून होतात आणि त्या मला आवडतात. तो फॉर्म मला खूप आवडतो, त्यातून व्यक्त मी फार चांगलेपणाने होऊ शकतो असं मला वाटतं, म्हणून मी ती दीर्घकथा लिहितो असं आहे. पंकजी, खरं तर आपण गप्पा या नवीन कथासंग्रहाबद्दल करतोय, मात्र मला आत्ताच्या म्हणजे या 1-2 वर्षातही तुमची काही कथांची पुस्तकं कथासंग्रह आली आहेत का त्याबद्दलही जाणून घ्यायला आवडेल, कारण दिवाळी अंकांमधनं तर तुम्ही विपुल लेखन करता. काय झालं आहे की गेल्या, हे माझं पुस्तक जे आलेलं आहे ते गेल्या 4.5 वर्षात पहिलं आलं आहे. म्हणजे 2020 मध्ये करोनाच्या आधी माझं पुस्तक आलं होतं, ते लोकवाग्मयने काढलं होतं आणि ते नेमकं करोनाच्या काळात आल्यामुळे ते काही त्याचं पुढे काही विशेष काही झालंच नाही. आणि त्याच्या आधी देशमुख आणि कंपनीनी काढलं होतं ते 2016 मध्ये. गेल्या 15 वर्षात माझे मराठीत फक्त 2 कथासंग्रह आले होते आणि मी किमान 100 दीर्घकथा लिहून प्रसिद्ध झालेल्या विविध दिवाळी अंकातून होत्या गेल्या 15 वर्षात. आणि त्या मी काही त्याचं पुस्तक करण्याकडे काही फारसं लक्ष देत नव्हतो. तर माझा एक अतिशय जवळचा मित्र आहे प्रफुल शिलेदार, हा अतिशय चांगला कवी आणि अनुवादक आहे. तर तो माझ्या एक दिवस डोक्यावर बसला आणि तो म्हटला की तू आधी पुस्तकांकडे लक्ष दे आणि पुस्तक आधी प्रकाशित होते. आणि म्हणून मी विविध प्रकाशकांना मी फोन करायला सुरुवात केली आणि त्यांना विचारायला लागलो की पुस्तक करणार का. आणि त्यातून शब्दालयनी माझं हे पुस्तक मी त्यांना विचारल्यापासून केवळ 3 महिन्यात प्रकाशित केलं आणि अतिशय चांगलेपणाने प्रकाशित केलं. तर अशी माझी आता 100 कथांचे, दीर्घकथांचे जवळपास 12 पुस्तकं एक वर्षभरात येणं अपेक्षित आहे. तर ते आता मी सगळे पुस्तकं सगळे आधी मार्गी लावलेले आहेत. तुमच्या कथा आम्हाला आवडतातच, त्यामुळे आम्हाला जास्तीत जास्त वाचायला मिळाव्यात, तुमच्या हातून लिखाण व्हावं यासाठी सुद्धा शुभेच्छा. आजच्या आपल्या पुढच्या गप्पा सुद्धा कथासंग्रह आणि ललित लेखसंग्रहाविषयी होणार आहेत. लेखिका प्रतिभा सराफ यांचा अनाकलनीय हा नुकताच प्रकाशित झालेला कथासंग्रह आहे. प्रतिभा आपल्या आनंदाचं पानप्रमाणेच ललित मासिकात नव्या पुस्तकांची ओळख करून देतात, तर आज आपण त्यांच्या पुस्तकाविषयी गप्पा मारणार आहोत प्रतिभा यांच्याशीच. प्रतिभाताई, खूप स्वागत आहे तुमचं आपल्या आनंदाचं पानमध्ये. आज खरं तर हा आजचा एपिसोडच कथा ज्यांना वाचायला आवडतात त्यांच्यासाठी आधीची मुलाखतीत झाली आता. तर आधी, सगळ्यात आधी तुम्ही तुमच्या कथासंग्रहाबद्दल, अनाकलनीयबद्दल सांगावं. अनेक घटना असतात
ज्या आपण कधी ऐकलेल्या असतात, कधी पाहिलेल्या असतात, कधी स्वतः अनुभवलेल्या असतात किंवा आपल्या खूप जवळच्या लोकांच्या अनुभवलेल्या असतात, तर ह्या कथा अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या असतात. म्हणजे कधी एखादी विनोदी घटना असते, कधी एखादी गूढ घटना असते, कधी वैचारिक असते, कधी सामाजिक किंवा आणखी राजकीय असू शकते. या सगळ्या घटनांना जेव्हा आपण त्याच्याकडे घटना म्हणून पाहतो तेव्हा आपण त्याच्यावर एखादा लेख लिहू शकतो. पण त्याच्यातून जेव्हा एखादा कथाबीज आपल्याला सापडतं आणि मग ते आपण जेव्हा विस्तृतपणे लिहितो तेव्हा त्याची कथा होते. तर अशा तऱ्हेने आपल्या आसपासचे लोकच आपल्याला कथाबीज पुरवत असतात. तर अशा तऱ्हेने अनाकलनीयचं आपण जेव्हा विचार करतो तेव्हा या संग्रहामध्ये जाणीवपूर्वक मी दोन विज्ञान कथा, दोन गूढ कथा, दोन विनोदी कथा, दोन सामाजिक कथा, कारण समाजाचं पण आपण देणं लागतो असं मला वाटतं, त्यामुळे त्याचा सुद्धा मी समावेश या संग्रहात केलेला आहे. बाकी कौटुंबिक आणि प्रेमकथा तर आहेच. पण मला कल्पना आहे की अगदी आत्ताच तुमची दोन पुस्तकं प्रकाशित झालेली आहे, प्रतिभा रंग असं त्याचं नाव आहे जे दुसरं पुस्तक आहे, त्याविषयी पण आम्हाला थोडक्यात सांगा ना. एका कार्यक्रमाला मी गेले होते तेव्हा सुकृत, डॉक्टर सुकृत खांडेकर त्या कार्यक्रमाला आले होते आणि एका कवयित्रीचा कविता संग्रहाचं प्रकाशन होतं तो, आणि त्या संग्रहाला मी प्रस्तावना दिली होती म्हणून तिने मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. आणि त्या कार्यक्रमात मी काहीतरी भाषण केलं आणि डॉक्टर सुकृत खांडेकर जेव्हा अध्यक्ष म्हणून उभे राहिले भाषण करायला तेव्हा ते म्हटले की या रविवारपासून प्रतिभा सराफ यांचं आमच्याकडे प्रतिभा रंग नावाचं सदर सुरू होत आहे प्रहारमध्ये. आणि मी त्यांच्याकडे असे डोळे विस्पारून पाहत राहिले कारण मी नोकरी करत होते तेव्हा, आता व्हॉलेंटरी घेतली आहे पण तेव्हा नोकरी करत होते आणि ललितमध्ये सदर चालूच होतं माझं, शिवाय दिवाळी अंकाचं लिखाण कार्यक्रम. तर मी म्हटलं की सर मला नाही जमणार, ते म्हणाले असं काय नाही. आणि तुम्ही म्हटलं तुम्ही मला कशावरून विचारलं की लिहा म्हणून किंवा तुमचं सदर सुरू होतं आहे, म्हटलं तुम्ही मला ओळखता का, मी माझं लिखाण कधी वाचलं आहे का, ते म्हणाले नाही तुम्ही जे भाषण केलं त्याच्यावरून मला कळलं तुम्ही उत्तम लिहू शकाल. या सदरातले विषय साधारण काय होते की तुम्हाला त्या आठवड्यात जो वाटेल तो? म्हणजे मी सकाळी उठून योगा करते तर योग विषयक काही दिलेलं आहे, किंवा मला मेडिटेशनची आवड आहे त्याच्यावरचे काही आहेत, आणि मग सामाजिक विषय आहे जसं रस्त्यावरती लोक कचरा टाकतात तर एक कोणीतरी केळ्याचं साल टाकलं होतं आणि माझ्या मैत्रिणीचं ती पडली त्याच्यावर झाला आणि हां आणि शी लॉस्ट अ चाइल्ड. तर अशा जेव्हा घटना घडतात आणि मग तिला कधीच मूल नंतर होऊ शकलं नाही, ती गर्भार होती आणि ते केळीच्या सालावरून पडल्यामुळे तिचं मूल गेलं आणि मग ती परत कधी आयुष्यात गर्भार नाही राहिली. तर ही घटना मला इतकी अस्वस्थ करणारी आहे, मग ती घटना घेऊन मी की केळीची सालं तुम्ही रस्त्यावर टाकू नका, किंवा कोणाला कसं रस्त्यावर ती अचानक लोक मदत करतात तर कशी मदत आपणही करायला पाहिजे एखाद्या गोष्टीची, ह्या सगळ्या गोष्टी ज्या गमतीशीर आहेत ना किंवा विचार वैचारिक दिशा देणारी, मला सदराबद्दल मुद्दाम सांगायला आवडेल की विषय मी कोणताही घेतला, एखादी दुःखद घटना आहे, एखादी विनोदी घटना आहे, एखादं साधा अनुभव आहे, पण त्याचा जो शेवट आहे तो मी सकारात्मकतेने करते. तर ही जी सकारात्मकता आहे आयुष्यातली ती मला फार महत्वाची वाटते. कदाचित शिक्षक म्हणून असेल तर विचार करायला देणारं माझं प्रत्येक सदर असतं. बरोबर, तुम्ही आलात इथे, आम्हाला वेळ दिलात त्यासाठी खूप आभार. आणि तुम्ही जे इतकं विपुल लेखन करताय त्यासाठी आनंदाच्या पानकडनं तुम्हाला शुभेच्छा. आनंदाचे पानचे मनापासून धन्यवाद की आपण मला बोलण्याची संधी दिली. आपला पुस्तकांच्या दुनियेतला रंजक प्रवास आता अधिक रंजक करूया आणि तुम्ही पसंती दिलेल्या 5 पुस्तकांविषयी जाणून घेऊया. ते सांगतायत मॅजेस्टिक बुक डेपोचे संचालक आशय कोठावळे. नमस्कार, मी आशय कोठावळे. यावेळी मॅजेस्टिक बुक डेपोमधील टॉप 5 पुस्तकांपैकी पहिलं पुस्तक आहे डॉक्टर अंजली जोशी यांचं वळण बिंदू. युवा पिढीचं पालकत्व करणं हे पालकत्व प्रवासातलं एक वळणबिंदूच असतो, कारण का या वयात मुलं मॅच्युअर झालेली असतात, स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला लागलेली असतात व वळण लावायचं वय त्यांचं निघून गेलेलं असतं.
अशा परिस्थितीमध्ये पालकांसाठी व मुलांसाठी उपयुक्त ठरेल असे मानसशास्त्रीय तंत्र सुचवत डॉक्टर अंजली जोशी यांनी या पुस्तकातून मार्गदर्शन केलेलं आहे. यानंतरचं दुसरं पुस्तक आहे टी व्ही मालिका आणि बरेच काही, मुग्धा गोडबोले यांचं. आपल्या कळत नकळत टी व्ही मालिका हे आपल्या रोजच्या जगण्याचा एक मोठा भाग झालेला आहे. टी व्ही मालिका या विषयावर मार्गदर्शनपर लेखन अभिनेत्री व लेखिका मुग्धा गोडबोले यांनी या पुस्तकातून केलेलं आहे. यानंतरचं तिसरं पुस्तक आहे ते म्हणजे जगभरातले धटिंगण, निळू दामले यांचं. लोकशाहीच्या मार्गाने सत्तेवर येऊन लोकशाहीला पायदळी तुडवणारे सत्ताधारांविषयी आपल्या पुस्तकात वाचायला मिळेल. या पुस्तकात समावेश आहे व्लादिमीर पुतिन, शी जिनपिंग, किंग कॉम यासारख्या 10 धटिंगणांचा प्रवास. लोकशाही असलेल्या देशातील नागरिकांसाठी धोक्याची सूचना देणारं हे पुस्तक ठरू शकेल. यानंतरचं चौथं पुस्तक आहे मुक्कामपोर्स 10 फुलराणी, कोंडाबाई पारदे यांचं. साहित्य सहवास या कॉलनीमध्ये नामवंत लेखकांच्या घरी धुनी भांडी करणारी एक अशिक्षित बाई आपल्या मुलांना शिकवते, त्याच लेखकांकडून प्रेरणा घेते व पुढे जाऊन त्या सोसायटीमध्ये स्वतःचं हक्काचं घर विकत घेते. लेखकांना त्यांच्या घरापासून ओळखणाऱ्या कोंड्याबाईंचं हे आत्मकथन. यानंतर जे शेवटचं पुस्तक आहे ते म्हणजे नवी पिढी नव्या वाटा, प्रकाश आमटे यांचं. प्रकाश आमटे यांनी प्रकाशवाटा या पुस्तकामध्ये भामगडच्या जंगलात अंधाराकडून प्रकाशाकडे कशी वाटचाल केली याची गोष्ट ते सांगतात व या पुस्तकामध्ये ते हेमल कशात नव्या पिढीने कशी भरारी घेतली आहे याची गोष्ट सांगतात. ही सगळी पुस्तकं तुम्हाला आमच्या दुकानात मॅजिस्ट्रेट बुगडेपो, राम मोरिती रोड ठाणे, शिवाजी मंदिर नाट्यगृह, दादर व गिरगाव नाका या तिन्ही ठिकाणी सवलतीच्या दरात खरेदी करता येतील. त्याचबरोबर आमची वेबसाईट majesticreaders.com व आमचं मोबाईल ऍप्लिकेशन मॅजेस्टिक रीडर्स यावरही आपल्याला सवलतीत खरेदी करता येतील. धन्यवाद. गेल्या आठवड्यात झालेल्या प्रश्नमंजुषेची उत्तरं आणि निकाल हे जाणून घ्यायचं आहे आपल्याला राजहंस पुस्तक पेठेचे संचालक संजय भास्कर जोशी यांच्याकडून. रसिक हो नमस्कार, पुण्यातल्या राजहंस पुस्तक पेठेतून मी संजय भास्कर जोशी पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आलोय. 25 ऑगस्टच्या प्रश्नमंजुषेचा निकाल जाहीर करायला आधी या प्रश्नमंजुषेतल्या प्रश्नांची उत्तरं सांगतो. पहिला प्रश्न होता वृक्षवल्ली आम्हा सोयरी हा अभंग कुणाचा आहे, तर उत्तर आहे संत तुकाराम. दुसरा प्रश्न होता एक विधान केलं होतं ते चूक का बरोबर सांगायचं होतं, बनगरवाडी ही कादंबरी गीत रामायणकार गदिमा यांच्या भावाची आहे, तर हे विधान बरोबर आहे कारण ते बंधू म्हणजेच विख्यात लेखक व्यंकटेश माडगुळकर. तिसरा प्रश्न होता चारुता सागर, आरती प्रभू आणि सानिया यापैकी स्त्री लेखक कोण आहे, तर उत्तर आहे सानिया, कारण चारुता म्हणजेच दिनकरराव भोसले आणि आरती प्रभू म्हणजे विख्यात लेखक चिंतामणराव खानोलकर, चिंतीराम खानोलकर. आणि चौथा प्रश्न होता जी ए कुलकर्णी यांच्या विदूषक या कथेतल्या विदूषकाचं नाव काय, तर उत्तर आहे विष्णू शर्मा. या प्रश्नमंजुषेचे विजेते आहेत पहिलं म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे प्रशांत गौतम आणि दुसरे पुण्याचे व्ही व्ही तेंडुलकर. या दोघांनाही 500 रुपयाची हवी ती पुस्तकं राजहंस पुस्तक पेठेतून मिळतील. धन्यवाद मित्र हो, आणि पुन्हा भेटूया पुढच्या प्रश्नमंजुषेसाठी सप्टेंबरच्या शेवटच्या रविवारी. धन्यवाद. खरंच राज्य, देश, धर्म, भाषा या सगळ्यांच्या सीमारेषा पुसत ही पुस्तकं आपल्यापर्यंत पोचत असतात. त्या पुस्तकांना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम पुढच्याही आठवड्यात आम्ही करतच राहणार आहोत, तोवर तुम्ही वाचत राहा. धन्यवाद. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.